त्यातच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आमदार खासदार मंत्र्यांचं काम काय असतो? आपल्या लोकांच्या समस्या अडीअडचणी सोडवणं, विधानसभेत, विधिमंडळात, विधान परिषदेमध्ये, लोकसभेमध्ये आपल्या लोकांच्या समस्या मांडणं, आपल्या विभागासाठी चांगला निधी आणणं, मोठे प्रकल्प आणणं. आणि ज्यावेळी आपण ऑफिसला बसतो त्यावेळी येणाऱ्या लोकांच्या समस्या आहेत. कोण नोकरीसाठी पत्र मागतं आहे, कोण गावच्या निधीसाठी पत्र मागतं आहे, कोण बदलीसाठी पत्र मागतं आहे. ह्याच्यासाठी आपलं पत्र द्यायचं, ज्याच्यावर तो गोल्डन सिम्बॉल असतो आमचा, जो आम्ही खासदार असताना आमच्याकडे असायचा, आता आमदारांच्या आहे, खासदारांच्या आहे. म्हणजे लोकांच्या चांगल्यासाठी, लोकांच्या भल्यासाठी ते पदाचा वापर करायचा असतो, त्याच्यासाठी पत्र द्यायचं असतं. आपल्या जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांनी भीमा सहकारी साखर कारखाना टाकळी सिकंदर मोहोळ हा कारखाना बंद पाडण्यासाठी मुख्यमंत्री महोदय, सहकार मंत्री महोदय यांच्याकडे स्वतःच्या लेटर हेडवर तक्रारी केलेले आहेत. आता हे मी मान्य करतो की आमची एफ आर पी द्यायची बाकी आहे, आमचे कामगारांचे काही पगार द्यायचे बाकी आहेत, आणि महाराष्ट्रातल्या बहुतांश कारखान्यांचे एफ आर पी आणि बहुतांश कारखान्यांच्या कामगारांचे पगार कोल्हापूर जिल्ह्यासह अनेक कारखान्यांचे देण्याची बाकी आहे. मग ह्यांना जर फक्त त्याच तालुक्यातल्या किंवा त्या माझ्या कार्यक्षेत्रातल्या शेतकऱ्यांचा कळवळ आला असेल तर महाराष्ट्रातल्या इतर शेतकऱ्यांचा काय येत नाही यांना? आणि मग अशा पद्धतीनं स्वतःच्या पदाचा गैरवापर. आता हे सरकार आहे, हे सरकार आहेत. पवारसाहेब साखर उद्योग अडचणीत आहे म्हणून या साखर उद्योगाला अडचणीतनं बाहेर काढण्यासाठी परवा अमितभाईंना भेटले, मोदीजींना ते भेटत आहेत, प्रयत्न करतायत. कारण एम एस पी आणि एफ आर पी यातला जो फरक आहे त्यामुळे हे हा उद्योग अडचणीत आलेला आहे. मीसुद्धा खासदार असताना प्रयत्न केले, आता अनेक लोक प्रयत्न करतायत. आमच्या या महाराष्ट्रातल्या अडचणीत असलेल्या साखर कारखान्यांना मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब मदत करतायत, पवारसाहेब मदत करतायत, अजितदादा मदत करतायत, बाळासाहेब पाटील सहकार मंत्री मदत करतायत, देवेंद्रजी फडणवीस साहेबसुद्धा मदत करतायत. पण हे मंत्री आपल्या पदाचा गैरवापर, आपल्या लेटरेडचा तक्रारी करण्यासाठी यांना कसं कर्ज दिलं, का दिलं, ह्यांची मागची बाकी एवढी आहे, अमुक आहे, तमुक आहे. आता हे एक पत्र नाही आहे, चार पत्र दिलेले आहेत. स्मरणपत्र एक, स्मरणपत्र दोन, स्मरणपत्र तीन. अशा पद्धतीनं म्हणजे कारवाई झालीच पाहिजे आणि हा कारखाना बंद पडला पाहिजे. आता हे झाले ह्यांचं, ह्याच्या पुढेचं जाऊन बघा. आणखीन एक पत्र आहे, खासदार संजय मंडलिक हे खासदार ह्यांचंही पत्र अशाच पद्धतीनं मुख्यमंत्र्यांना तक्रारीचं. आणि ह्याचा मॅटर काय आहे या पत्राचा? ह्याचा मॅटर आणि ह्याचा मॅटर, ह्याचा कॉम्प्युटरचं प्रिंटिंग आणि ह्याचं कॉम्प्युटरचं प्रिंटिंग, एक शब्द, एक रफार उफारसुद्धा काही चुकलेला नाही. हे मला कोल्हापूरच्या लोकांना सांगायचं आहे की हे जे काम, म्हणजे आपण एखाद्या उद्योगाला, मला सांगा, कोल्हापूरनं अनेक इतिहास बघितला आहे, म्हणजे मोठमोठ्या इथं विरोधक झालेले आहेत, रत्नाप्पांना असतील, बाळासाहेब माने यांचं शत्रुत्व कोल्हापूरनं पाहिलेलं आहे, राजे विक्रमसिंह गाडगे मंडलिक साहेबांचं शत्रुत्व कोल्हापूरकरांनी पाहिलेलं आहे. कधी एकमेकाच्या उद्योगाला त्रास देणं, कधी एकमेकाला अडचणीत आणणं, त्यांना नेस्तनाबूत करण्यासाठी प्रयत्न. लांबचं उदाहरण कशाला, आज मुश्रीफ साहेब डी सी सी बँकेचे अध्यक्ष आहेत, संजयबाबा गाडगे त्यांच्या विरोधात 3-4 वेळा निवडणूक लढवली त्यांनी, तरीसुद्धा आज संजयबाबा एक प्रकल्प करत असताना त्यांना अडचण होती, डी सी सी बँकेकडून मुश्रीफ साहेबांनी मदत केली. हे मोठं मन आहे त्यांनी, असं नाही आता ते अडचणीत आहे, आपला विरोधक आहे, त्याला संपवलं पाहिजे, असं नाही. पण हे पालकमंत्री, हे त्यांचे हस्तक खासदार, हे अशा पद्धतीचं घाणेरड राजकारण मला मुद्दाम कोल्हापूरकरांच्या नजरेला आणून द्यायचं. आणि काय संबंध आहे यांचा सोलापूर जिल्ह्यामध्ये, मोहोळ तालुक्यामध्ये? म्हणजे माझं मत आहे की राजकारण निवडणुकीपुरता असावं, त्याच्या पाठिंबा लागून, त्यांना अडचणीत आणून. आता आम्ही आहे, आमची परिस्थिती चांगली आहे, आम्हाला सगळे लोक मदत करतात, आम्ही लोकांना मदत करतो, त्यामुळे सगळे नेते मंडळीसुद्धा आम्हाला मदत करणार आहेत. पण कोल्हापूरकरांना हे दिसलं पाहिजे की ह्यांची जी दुष्ट प्रवृत्ती आहे, हे म्हणजे मनोरुग्ण प्रवृत्ती आहे म्हणून, आपण क्रूर प्रवृत्ती आहे, ही कोल्हापूरकरांच्या निदर्शनास आली पाहिजे. कोल्हापूरकरांनी ना सगळ्या सत्ता दिल्या घेऊ, महापालिका त्यांच्या ताब्यात आहे, जिल्हा परिषद त्यांच्या ताब्यात आहे, परवा दूध संघ त्यांच्या ताब्यात दिला, कशासाठी यांना सगळ्या सत्ता पाहिजेत?
महापालिकेची सत्ता कशासाठी पाहिजे? मला सांगा, आता एवढा मोठा महापूर आला, एवढा लोक अडचणीत आहेत. भारतीय जनता पार्टीकडे, आमच्याकडे जर आत्ता सत्ता असती तर आम्ही घर पळा आणि पाणीपट्टी माफ केली असती. केली काही नाही माफ. आम्ही घसा ओढून ओढून तुमच्यासमोर सांगितलं की या इथल्या शेजारच्या त्या त्यांच्या सयाजी हॉटेल, ते DYP सिटी मॉल, याचा 20-22 कोटी रुपये घरफळा भरलेला नाही आहे. तुम्ही कुणी प्रश्न विचारला गाव? आम्ही पुराव्यासकट दिले, त्यांचे जे रजिस्टर्ड डॉक्युमेंट झालेले आहेत सगळे दिलेले आहेत, सगळे आयुक्तांकडे दिले. आयुक्त हातबोल आहेत, सरकारच्या विरोधात मंत्र्याच्या विरोधात कशी ॲक्शन घ्यायची? हे सगळं देऊनसुद्धा त्यांच्यावर कुठली ॲक्शन होत नाही. होणार, आज ना उद्या होणार, इथं न्याय, आपण न्याय मानणारी लोक आहोत. कॉलेजला आता घरफळा तिने तिथं भरला नव्हता, तिकडचा जे 35 लाख रुपये भरले. ड्रीम वर्ल्ड वॉटर पार्कचा घरफळा भरलेला नव्हता, ती किती भरले? भरलेला नाही, त्यांनी हँडओव्हरच केलं वाटतं भानगडून. नको म्हणून हँडओव्हर करून घ्या पत्र दिलं, आणि ह्याचा सुद्धा भराव. मला न्यायावर विश्वास आहे, खात्री आहे त्यांना, आज ना उद्या ते भरावं लागेल. आणि हे ह्याच्यासाठी यांना महापालिकेची सत्ता पाहिजे का? PVRचं लायसन्स आहे, ती 50-60 हजार स्क्वेअर फीट बांधकाम अतिरिक्त आहे असं समजते. जिल्हा परिषद सत्ता यांच्याकडे आहे. कोरोना कालावधीमध्ये 35 कोटी रुपयाचा घोटाळा झाला म्हणून महाराष्ट्र शासनानं जे ऑडिटर नेमले होते, आमचा यात काही संबंध नाही. जी काही खरेदी त्या कालावधीमध्ये झाली त्यामध्ये 72 कोटी जी खरेदी झाली त्यामध्ये 35 कोटीचा भ्रष्टाचार झाला आहे म्हणून स्वतः गव्हर्नमेंट ऑडिटरनं त्या ठिकाणी ऑडिट रिपोर्ट दिलेले आहेत. ह्याच्यासाठी त्यांना ही सत्ता पाहिजे का? घोटाळा महाडिकांनी कधी केलेला नाही. 1 इंच जमीन आम्ही कुणाची घेतलेली नाही, 1 रुपया कधी कुठल्या कॉन्ट्रॅक्टरकडनं घेतलेला नाही. आम्हाला घ्यायची गरज नाही. पण ह्यांच्याकडे ज्या सत्ता आहेत त्या कशासाठी आहेत, या जरा त्याचं आकलन कोल्हापूरकरांनी करावं. महापालिका त्यांच्याकडे, जिल्हा परिषद, गोकुळसुद्धा काही दिवसात समजेल काय आहे ते सगळं. 2 निवडणुका त्यांनी काढल्या की त्या थेट पाईपलाईनवर, की जर थेट पाईपलाईन अमुक झाली नाही तर मी उभारणार नाही, अमुक करणार तमुक करणार, काय आली गो. आणि मग ओरडलं जातं की दादांच्या काळामध्ये थेट पाईपलाईन होऊ दिली नाही. होऊ दिली नाही असं कसं होऊ शकतं? कुणी अडवले, कुठं अडवले सगळ्यांना माहिती आहे. कुठं अडले थेट पाईपलाईन हे सगळ्यांना माहिती आहे. त्यात कुठं भाजपचा दादांचा संबंध आला? आणि आता तुम्ही सत्तेमध्ये आहात, तुम्ही आम्हाला प्रत्येक वेळी सांगताय की पुढची दिवाळी, पुढची दिवाळी, पुढची दिवाळी. 11 दिवाळे झालेले आहेत. कोल्हापूरकरांनी येत्या निवडणुकीमध्ये कोल्हापूरचे लोक हे थेट पाईपलाईनचं पाणी या नेत्याला निश्चित पाजतील याची मला खात्री आहे. निवडणुकीत काय असेल ते आपण आरोप प्रत्यारोप करूया. असले घाणेरडं राजकारण हे असलं, असं एकमेकाच्या आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी उठणं हे बरोबर नाही. आम्ही सक्षम आहे, पण एखादा गरीब असला तर काय होणार त्याचं? तुम्ही त्याच्या मागं असं लागला तर कशासाठी करता? काहीतरी सकारात्मक काहीतरी राजकारण करा, सकारात्मक कोल्हापूरसाठी काहीतरी आणा, एवढंच माझं त्यांना आव्हान आहे. आणि अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण त्यांनी थांबवावं, टीका टिप्पणी करू नये. तुम्ही सत्तेत आहात, तर लहान वयामध्ये तुम्हाला मंत्रीपद मिळालं आहे, चांगलं काहीतरी करा कोल्हापूरसाठी, काहीतरी सकारात्मक करा. कुठं मदत लागली आम्ही आहे, आपण पण, आम्ही पण चांगली लोक आहे, खानदानी लोक आहे. हे असलं काहीतरी आम्हाला जमत नाही उगूच येऊन उठून. मला सांगा, सत्ता असताना भारतीय जनता पार्टीने यांना काय त्रास दिला का? द्यायचं ठरलं असतं काय झालं असतं महेशराव? अमल माडिक साहेब त्यावेळी मुख्यमंत्र्यांच्या अगदी जवळ होते, पण कधी त्या विचार आला नाही की हे सगळं यांचं काढावं, यांना त्रास द्यावा. ते तिला असं पळताबी थोडी झाली असते त्यांची. आणि हे चक्र आहे, आज तुमची सत्ता आहे, उद्या आमची सत्ता येणार आहे. त्यामुळं हे सगळं थांबवलं पाहिजे, नाहीतर उद्या आम्ही सत्तेवर आल्यावर हे तुम्हाला झेपणार नाही. आम्हाला झेपतंय सगळं. आम्ही शेतकरी माणसं, रानातली माणसं आहे, उन्हातली माणसं आहे, आम्हाला हे सगळं झेपतंय, तुम्हाला झेपणार नाही. आम्ही पराभूत झालो तरी सकाळी 8 ऑफिसला होतो. आम्ही पराभूत झालो म्हणून दाढी वाढून कुठं जाऊन बसलो नाही अज्ञातवासात. तुम्हाला ती झेपत नाही, झेपणार नाही. त्यामुळं सत्तेचा दुरुपयोग करू नका. सत्ताचं काम चांगल्या कामासाठी करा, लोकांना मदत करा. आमचीही मदत लागली तर घ्या, आम्ही त्यासाठी सदैव तयार आहे. एवढंच मला आपल्या माध्यमातून त्यांनाही सांगायचं आणि कोल्हापूरच्या लोकांनाही सांगायचं की आपण भरभरून त्यांना दिलेलं आहे, पण यंदाच्या येणाऱ्या पुढच्या कालावधीमध्ये तुम्ही त्यांचे जे सगळे घोटाळे, त्यांचे भ्रष्टाचार, महापालिकेतले घोटाळे, थेट पाईपलाईन, जिल्हा परिषदेचा घोटाळा, हे सगळं समजून मला सांगा, कोरोनाच्या केसेस देशात सगळ्यात जास्त कोल्हापुरात, कोरोनाच्या केसेस सगळ्यात जास्त मृत्यू कोल्हापुरात, याचं एकमेव कारण गोकुळ दूध संघ आहे. एवढ्या पीक पिरियडमध्ये गोकुळची निवडणूक होऊ नये म्हणून आम्ही हायकोर्ट, सुप्रीम कोर्टपर्यंत गेलो. हिनी तिथं महापालिकेच्या वतीनं, हिनी तिथं सरकारच्या वतीनं ॲफिडेविट घातलं की कोल्हापूरची परिस्थिती नॉर्मल आहे. ती निवडणूक झाल्यापासूनच्या केसेस वाढल्या, किती मृत्यू झाले बघा, हे सगळ्याचं पापसुद्धा त्यांना लागणार आहे. आजच आमचे लाईव्ह मराठीचे YouTube चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.